श्री शिवलीलामृत अध्याय 6 श्री गणेशाय नमः. जय जय मदनांतका मनमोहना मदमत्सर कानन दहना. हे भवभय पाश निकृतना भवानी रंजना भयहारका. हिमाद्री जामता गंगाधरा सिंधूर वदन जनका कर्पूर गौरा. पद्मनाभमन रंजना त्रिपुरहरा त्रिदोष शमना त्रिभुवनेशा. नीलग्रीवा सुहास्यवदना नंदीवहना अंधकमर्दना. गजांतका दक्षक्रतुलदलना दानवदमना दयानिधे. अमित भक्त प्रियकरा ताटेकांतक पूज्य त्रितापहरा. तुझे गुणवर्णावया दशाशतवक्त्रा शक्ती नवेची सर्वथा. नित्य शांत निर्विकल्प निरंजना आशा पाशरहित विरक्त पूर्णा. निज भक्त पाश विमोचना जन्म मरणा मोचक जो. जे विषय कामना युक्त तुझ स्वामी अनन्य भजत. त्यासी पुरविती विषय पदार्थ जे जे इच्छित सर्वही. सकामासी कामना पुरवून तू निज ध्यानी लाविसी मन. तेच परम विरक्त होऊन पद निर्वाण पावती. सोमवार शिवरात्री प्रदोष आचरता तरले असंख्य स्त्री पुरुष. एच विषयी कथा निर्दोष सूत सांगे शौनकादिका. आर्यावर्त देश पवित्र तेथीचा चित्रवर्मा नाम नृपवर. जैसे पूर्वी नल हरिश्चंद्र तैसा पुण्यशील प्रतापी. जैसा जनक रक्षी बाळ स्नेहाळ तैसा गोवी प्रपाळक नृपाळ. दुष्ट दुर्जन शत्रुखळ त्यासे काळ दंडावया. प्रयत्नाविषयी जैसा भगीरथ बळास उपमिजे वायुसुत. समरभूमी भार्गवजित विरोचनात्मज दानाविषयी. शिव आणि श्रीधर त्यांच्या भक्ती सतत्पर. त्यास झाले बहुत पुत्र पितया तुल्य प्रतापी. बहुत नवस करिता पंचवदना एक कन्या झाली शुभानना. सुलोचना नैषधंगना उपमेस तिच्या न पुरती. तारकारी जनक शत्रुप्रिया वृत्रारी शत्रु जनक जाया. उपमा देता द्विज राजभार्या बहुत वाटती हळुवट. ते अपर प्रतिमा भार्गवीची उपमा साजे हेमवतीची. की द्रुहीन जाया पुत्री मित्राची उपमा साचे द्यावी तिथे. कलंकरहित रोहिणी धव तैसा मुख शशी अभिनव. त्रैलोक्य सौंदर्य गाळूनी सर्व ओतिली वाटे कमलोद्भवे. तिच्या जन्मकाळी द्विज सर्व जातक वर्णिती अभिनव. चित्रवर्मा रायासी अपूर्व सुख वाटले बहुतची. एक द्विज बोले सत्यवानी ही होईल पृथ्वीची स्वामिनी. 10 सहस्र वर्षे कामिनी राज्य करील अवनीचे. ऐकता तोषला राव बहुत द्विजास धन वस्त्रे अलंकार देत. जाने जे मागितले ते पुरवित नाही नेदीन म्हणेची. तिचे नाम सीमंतिनी सीमा स्वरूपाची झाली तेथुनी. लावण्य गंगा चातुर्य खानी शारदे ऐसी जाणीजे. राव संतोषे कोंदला बहुत तो अमृतात विषबिंदू पडत. तैसा एक पंडित भविष्यार्थ बोलिला. 14वे वर्षी सीमंतिनीसी वैधव्य येईल निश्चयेसी. ऐसे ऐकता राव मानसी उद्विग्न बहुत जाहला. वाटे वज्र पडिले अंगावरी की सौदामिनी कोसळली शिरी. किंवा काळजी घातली सुरी तैसे झाले रायासी. पुढती बोले तो ब्राह्मण राया शिव दये करुण. होईल सौभाग्यवर्धन सत्य सत्य त्रिवाचा. विप्रसदना गेले सवेग रायासी लागला चिंता रोग. तवती शुभांगी उद्वेग्न रहित उपवर जाहली. सकळ कळा प्रवीण चातुर्य खानीचे दिव्यरत्न. तिचे ऐकता सुस्वर गायन धरिती मौन कोकिळा. अंगीचा सुवास पाहून कस्तुरी मृग घेती राण. पितया सावडे प्राणाहून पाहता नयन न धाती. वदन पाहुनी रतिपती लज्जित कटी देखोनी हरिवतन दाखवित. गमन देखोनी लपत मराळ मानस सरोवरी. क्षण एक चाले गजपती देखोनी शंकला करिपती. कुरळ केश देखोनी भ्रमर पंक्ती रुंजी घालिती सुवास.
कमळ मृगमीन खंजन लज्जित देखोनी जिचे नयन वेणीची आकृती पाहून भुजंग विवरी दडाले. या वृक्षावरुनी त्या वृक्षी देख शूक पळती पाहता नासिक बिंब फळे अतिसुरेख लज्जित अधर देखता पक्व दांडिंब बीज सुरंग बहुत त्यास लाजविती तिचे दंत कूच देखोनी कमंडलू शंकित स्वरूप अद्भुत वर्णू किती तनूचा सुवास अत्यंत जाय 10 योजन पर्यंत सूर्यप्रभे समकांती भासत शशी सम मनोरमा झाली असता उपवर तिच्या पद्मिनी सख्या सुंदर किन्नर कन्या मनोहर करीती ती जपाशी तिच्या त्यांच्या मुखे करोनी वार्ता ऐके सीमंतिनी 14 वर्षीयपणा लागुनी वैधव्य कथिले ऋषीने परमसंताप पावली ते समयी यज्ञवल्क्याची स्त्री मैत्रेयी तिचे पाय धरुणी लवलाही उसे सद्गद होवनिया सौभाग्यवर्धन व्रत माये कोणते सांग त्वरित कोणते पूजू दैवत कोणत्या गुरुशी शरण जाऊ सांगितला सकळ वृत्तांत 14वे वर्षी वैधव्य यथार्थ मग मैत्रेयी बोलत धरी व्रत सोमवार सांगे शिवमंत्र पंचाक्षरी तांत्रिक क्रिया सर्व श्रुत करी निशी झाली या पूजावा त्रिपुरारी षोडशोपचारे सप्रेम म्हणे तुझं दुःख झाले जरी प्राप्त तरी न सोडी हे व्रत ब्राह्मण भोजन दंपत्य बहुत पूजी माये अत्यादरे पडिले दुःखाचे पर्वत तरी टाकू नको हे व्रत उबगन धरी मनात बोलन ठेवी व्रताते त्यावरी नैषधराज नळजान त्याचा पुत्र इंद्रसेन त्याचा तनय चित्रांगद सुजान केवळ मदन दुसरा चतुष्षष्टी काळायुक्त जैसा पितामह नळ विख्यात सर्व लक्षणी दिसे मंडित चित्रांगद तैसाची कुंभिनी शोधिली समग्र परी त्याहुनी नाही सुंदर तो ती संयोजिलावर राशी नक्षत्र पाहुनी इकडे सीमंतिनी आचर्य व्रत सांगितल्याहुनी विशेष करीत 8 दिवस 11 शत दंपत्ये पूजित वस्त्रालंकारे आणि काही ब्राह्मण भोजन आल्या अतिथा देत अन्न सांग करी शिवपूजन जागरण सोमवार निशी पंचसूत्री शिवलिंग मणिमय शिव सदन सुरंग कोणी एक न्यून प्रसंग न घडे सीमंतिनी पासुनी शिवास अभिषेकिता पापसंहार शिवपूजने साम्राज्यापार गंधाक्षता माला परिकर सौभाग्यवर्धन त्याकरिता शिवापुढे धूप जाळीता भोवस तेने अंग होय सुवास दीप चालविता वंश वर्धमान होय पै आणि कही दीपाचा गुण कांती विशेष आयुष्यवर्धन नैवेद्य भाग्यपूर्ण वर्धमान लक्ष्मी होय तांबूलदाने यथार्थ सिद्धचारी पुरुषार्थ नमस्कारे आरोग्य होत प्रदक्षिणे भ्रमणासे जपे साधे महासिद्धी होम हवने होय कोशवृद्धी कीर्तन करिता कृपानिधी सांब ठाके पुढे उभा ध्याने होय महाज्ञान श्रवणे अधिव्याधी हरण नृत्याकरिता जन्ममरण धुर्जटी दूर करीतसे तंत वितंत घन सुस्वर शिवप्रीत्यर्थ करिता वाद्य समग्र तेने कंठ सुरस कीर्ती अपार रत्नदाने नेत्र दिव्य होती एवं सर्व अलंकार वाहता सर्वाठाई जय लाभ तत्वता ब्राह्मण भोजन करिता वर्णिले सर्व प्राप्त होय मैत्रेयीने पूर्वी व्रत सीमंतिनीसी सांगितले समस्त त्याहुनी ते विशेष आचरत शिवपूजित आदरे त्यावरी नैषधाचा पौत्र चित्रागंध नामे गुणगंभीर त्यासी आणोनिया सादर सीमंतिनी दिधली 4 दिवसपर्यंत सोहळा झाला जो अद्भुत तो वर्णिता ग्रंथ यथार्थ पसरेल समुद्रा ऐसा सहस्र अर्बुदे धन जाया राये दिधली वरदक्षिणा वस्त्रे अलंकार नवरत्ना गणना कोणा न करवे अश्वशाळा गजशाळा रत्नखचित याने विशाळा चित्रशाळा नृत्यशाळा आंदन दिधले जामाता 4 दिवसपर्यंत 4 वर्ण केले तृप्त विप्रादक्षिणा दिली अपरिमित नेता द्विज कंटाळती आश्रमाधन नेता ब्राह्मण वाटेस टाकीती न नेववे म्हणून
याचका मुखी हेची वचन, पुरे पुरे किती न्यावे. रायाचा औदार्य कृशान, दारिद्र्य रान टाकिले जाळून. दुराशा दुष्कंटक वन, दग्ध झाले मुळीहुनी. धनमेघ वर्षता अपार, दारिद्र्य दुरोळा बैसला समग्र. याचक तृप्ती तृणांकुर, टवटवीत विरुढले. असो नैषधपुरीचे जन, पाहती सीमंतिनीचे वदन. इंदू कळा षोडश चिरुण, द्विज ओतिले 32. कलंक काढून निःशेष, द्विजसंधी भरल्या राजस. मुखीचे निघता श्वासोच्छवास, सुगंध राज तोची वाटे. जलज मुखी जलज कंठ, जलज माला तेज वरिष्ठ. जलज निंब पात्रे करुणी एकवट, ओवाळून टाकीती. शशीमुखा असो साडे झाली अपूर्ण, नैषध देशा गेला इंद्रसेन. सकळ वराडी अनुदिन, सौंदर्य वर्णिती सीमंतिनीचे. विजयादशमी दीपावळी लक्षुण, जामात राहाविला माने करुण. किती एक दिवस घेतला ठेवून, चित्रवर्मा राजेंद्रे. जैसा श्रीरंग आणि इंदिरा, तैसा जोडा दिसे साजिरा. नाना उपचार वधूवरा, समय उचित करी बहु. कोणे एके दिवशी चित्रांगद, सवे घेऊन सेवक वृंद. धुरंधर सेनागाध, जात मृगये लागुनी. वनी खेळत आश्रमला फार, घर्म आला तप्त शरीर. जानोनी नौका सुंदर, यमुना डोही घातली. त्यात मुख्य सेवक घेऊन, बैसला चित्रांगद गुणानिधान. आवले अवलोकिती चहूकडून, कौतुके भाषण करिताती. कृतांत भगिनीचे उदक, कृष्णवर्ण भयानक. त्या उदकाचा अंत सम्यक, कधी कोणी न घेतला. तो प्रभंजन सुटला अद्भुत, नौका तेथे डळमळीत. आवले आक्रोशे बोलत, नौका बुडाली म्हणूनिया. भयभीत झाले समस्त, नौका बुडाली अकस्मात. एकची वर्तला आकांत, नाही अंत महाशब्दा. तिरी सेना होती अपार, तिच्या दुःखासी नाही पार. चित्रांगदाचे पाठी राखे वीर, आकांत करीती एकसरे. सेवक धावती हाक फोडित, चित्रवर्म्यासी जाणविती मात. राव वक्षस्थळ बडवित, चरणी धावत यमुना तिरी. शिबिके माझी बैसोनी, माते समवेत सीमंतिनी. धावत आली तेच क्षणी, पडती धरणी सर्वही. दुखार्णवे पडली एकसरी, तेथे कोणासी कोण सावरी. सीमंतिनी पडली अवनीवरी, पिता सावरी तियेसी. माता धावूनी उठा उठी, कन्येच्या गळा घाली मिठी. शोक करीतेने सृष्टी, आकांत एकची वर्तला. सीमंतिनीचा शोक ऐकोनी, डळमळू लागली कुंभिनी. मेदिनी वसनाचे पाणी, तप्त झाले एकसरे. पशुपक्षी वनचरे समस्त, वृक्ष गुल्म लता पर्वत. त्यासही शोक अत्यंत, सीमंतिनीसी पाहता. शोके मूर्छना येऊनी, निचेष्टित पडली सीमंतिनी. तो इंद्रसेन सहित गृहिणी, आली वार्ता ऐकोनिया. अवघी झाली एकत्र, दुखार्णवाचा न लागे पार. स्नुषे ते देखोनी श्वशुर, शोकाग्नीने कवळीला. चित्रांगदाची माता पडली क्षिती, तिचे नाम लावण्यवती. सकळ स्त्रिया सावरिती, नाही मिती शोकासी. मृत्तिका घेऊन हस्तकी, लावण्यवती घाली मुखी. म्हणे गहन पूर्व कर्म की, शोक झाला यथार्थ. माझा एकुलता एक बाळ, चित्रांगद परम स्नेहाळ. पूर्व पापाचे हे फळ, कालिंदी काळ झाली आम्हा. माझी अंधाची काठी पाही, कोणे बुडविली यमुना डोही. मज अनाथाची गाठी पाही, कोणे सोडिली निर्दये. माझा दावा गे राजहंस, कोणे गेले गे माझे पाडस. माझा चित्रांगद डोळस, कोणे चोरून नेला गे. म्हणे म्या पूर्वी काय केले, मध्येच प्रदोष व्रत मध्येच टाकिले. की शिवरात्रीस अन्न घेतले, की व्रत मोडिले सोमवार. की रमाधव माधव यात केला भेदभाव. की हरिहर कीर्तन गौरव, कथारंग उच्छेदिला. की पंक्तिभेद केला निःशेष, की संत महंता लाविला दोष. की परधनाचा अभिलाष, केला पूर्वी म्या वाटे. की दान देते म्हणून, ब्राह्मणांशी चाळविले बहुत दिन. की दाता देता दान, केले विघ्न म्या पूर्वी.
कोणाच्या मुखीचा घास काढिला, की गुरुद्रोह पूर्वी मज घडला, की पात्री ब्राह्मण बैसला, तो बाहेर घातला उठवणे, की कुरंगी पाडसावी घडिले, की परिव्राजकाप्रती निंदिले, तरी ऐसे निधान केले, त्याच दोषास्तव वाटे. असो प्रधान वर्गी सावरुणी, सहपरिवारे चित्रवर्मासी मंतिनी, स्वनगरासी नेओनी, निज सदनी राहविली. इंद्रसेन लावण्यवती, शोके संतप्त नगरा जाती, तव दायाद येऊनी पापमती, राज्य सर्व घेतले. मग इंद्रसेन लावण्यवती, देशांतरा पळोनी जाती, तेथोनिया शत्रू धरुणी आणिती, बंदी घालिती दृढदेवा. इकडे सीमंतिनी व्रत, न सोडी अत्याधरे करीत, एकादश शतदंपत्य पूजी संयुक्त विधीने, सर्व ही भोगवर्जून जाण, यामिनी दिनी नित्य करी शिवस्मरण. 3 वर्षे झाली पूर्ण, यावरी वर्तमान ऐका पुढे. इकडे चित्रांगद यमुनेत बुडाला, नागकन्यांनी पाताळी नेला, नागभुवनीची पाहता लीला, तटस्थ झाला राजपुत्र. दिव्य नारी देखिल्या नागिनी, पद्मिनी हस्तिनी चित्रिणी, शंखिनी अतिचतुर भामिनी, सुवासंगी ज्याचिया, ज्यांच्या पदनखी निरंतर, गुंजारव करीती भ्रमर, ज्याचा देखता वदनचंद्र, तपस्वी चकोर वेधले, नवरत्नांचे खडे पसरले तेथे चहूकडे. स्वर्ग सुखाहुनी आवडे, पाताळ भुवन पाहता, तक्षक नागराज प्रसिद्ध, त्यापुढे उभा केला चित्रांगद, साष्टांग नमित सद्गद, होऊन स्तुती करीतसे, निर्भय तेथे राजसुत, तक्षक वर्तमान पुसत, जे जे वर्तले समस्त, केले श्रुत चित्रांगदे. मागुती नागराज झाला बोलता, तुम्ही कोण्या देवतासी भजता, यावरी शिवमहिमा तत्वता, झाला वर्णिता चित्रांगद. प्रकृती पुरुष दोघे जण, निर्मिली इच्छा मात्रे जेने, अनंत ब्रह्मांडे प्रीतीने, रचियेली हेळ मात्रे, इच्छा परतता जाण, अनंत ब्रह्मांडे टाकी मोडून, प्रकृती पुरुषात होती लीन, पंचभूते तत्वांसहित. मग दोघे एक प्रीती, आदिपुरुषा माझी सामावती, तो सदाशिव निश्चिती, आम्ही भजतो तयाती, ज्याच्या मायेपासून झाले हे त्रिगुणमूर्ती, त्या सत्वांशे करुण विष्णू जेने निर्मिला, रजांशे केले विरिंचिस, तमांशे रुद्र तामस, तो शिवपुराण पुरुष, आम्ही भजतो सर्वदा. पाताळ अंतरिक्ष दश दिशा त्रिभुवन, पंचतत्व सरिता मोदिनी वसन, भस्म लोष्ट अष्टधातू व्यापून, उरला तो शिव भजतो आम्ही. अष्टादश वनस्पती सर्व बीजे, आकारा आली सहजे, व्यापिले जेने कैलास राजे, त्याचे उपासक आम्ही असो. ज्याचे नेत्र सूर्यजान, रोहिणीवर ज्याचे मन, रमा रमन ज्याचे अंतकरण, बुद्धी द्रुहीन जयाची, अहंकार ज्याचा रुद्र, पाणी जयाचे पुरंदर, कृतांत दाढा तीव्र, विराट पुरुष सर्व हि जो. एवं जितुके देवता चक्र, ते शिवाचे अवयव समग्र, एकादश रुद्र द्वादश मित्र, उभे त्या पुढे कर जोडूनी, ऐसे ज्याचे गुण पार, मी काय वर्णो मानव पामर, त्याच्या दासांचे दास किंकर, आम्ही असो कश्यपात्मजा. ऐसे वचन ऐकुनी सतेज, परम संतोषला दंदशुकराज, क्षेमालिंग देऊनी कद्रुतनुज, नाना कौतुके दाखवितया, म्हणे देवास जे दुर्लभ वस्त, ते तेथे आहे समस्त, तू मज आवडसी बहुत, राहावे स्वस्थ मज पाशी. चित्रांगद म्हणे महाराजा, शिवकर्ण भूषणा सतेजा, जननी जनकासी वेद माझा, एवढाच मी पोटी तयांच्या. 14 वर्षांची सीमंतिनी, गुणानिधान लावण्य खानी, प्राण देईल ते नितंबिनी, बोलता नयनी अश्रू आले, माता पितयांचे चरण, खंती वाटते कधी पाहिन, माझी माता मजविन कष्टी जाण, नेत्री प्राण उरला असे, तरी मज घालवी नेऊन, म्हणून धरिले नागेंद्राचे चरण, तक्षक होऊन प्रसन्न, देत अपार वस्तू ते, म्हणे 12 सहस्र नागांचे बळ, दिधले तुझ होईल सुफळ. तैसाची झाला तत्काळ चित्रांगद वीर तो, तू करशील जेव्हा स्मरण, तेव्हा तुझ संकटी पावेन, मनोवेगे वारू आणून, चिंतामणी सवे दिधला, दुर्लभ रत्ने भूमंडळी, देत अमूल्य तेजागळी,
पर्वताकार मोठ बांधिली, शिरी दिधली राक्षसांच्या. देत दिव्य वस्त्रे अलंकार, सवे एक दिधला फणीवर. मनोवेगे यमुना तीर, क्रमुनी बाहेर निघाला. झाले 3 संवत्सर, चहूकडे पाहे राजपुत्र. तेच समयी सीमंतिनी स्नानासी सत्वर, कालिंदी तीरा पातली. एकाकडे एक पाहती, आश्चर्य वाटे ओळख न देती. दिव्य रत्नमंडित नृपती, चित्रांगद दिसत असे. फणिमस्तकीचे मुक्ते सतेज विशेष, भुजेपर्यंत डोले अवतस. गजमुक्तांच्या माळा राजस, गळा शोभती जयाच्या. 5 जडल्या कटी मेखलेवरी, तेने हिरवी झाली धरित्री. मृग पशु धावती एकसरी, नवे तृण वाढले म्हणूनिया. मुक्ता फळे देखोनी ते जाळ, धावतची येती मराळ. देखोनी आरक्त रत्नांचे ढाळ, हीर धावती भक्षावया. अंगी दिव्य चंदन सुगंध, देखोनी धावती मिलिंद. दशदिशा व्यापल्या सुबुद्ध, घ्राण देवता तृप्त होती. विस्मित झाली सीमंतिनी, ब्रह्मचक्री पडली विचारमनी. चित्रांगदही तटस्थ होऊनी, क्षणक्षणा न्याहाळीत. कंठभूषणे रहित मंगळसूत्र, हरिद्रा कुंकुम विरहित वस्त्र. अंजन विवर्जित नेत्र, राजपुत्र पाहतसे. न्याहाळिता तटस्थ स्वरूपासी, वाटती रंभा उर्वशी दासी. कूचकमंडलू यासी, उपमा नाही द्यावया. तप्त चामी करवर्ण डोळस, चिंताक्रांत अंग झाले कृश. की चंद्रकळ राजस, ग्रहण काळी झाकोळती. मग तिये पाशी येऊन, पुसे साक्षेप वर्तमान. म्हणे तू आहेस कोणाची कोण, मुळापासून सर्व सांग. मग आपुल्या जन्मापासून, सांगितले चरित्र संपूर्ण. बोलता आसुवे नयन, भरुनिया चालिले. अश्रुधारा स्रवती खालत्या, लाविल्या पायोधर लिंगास गळत्या. दंतजियेचे बोलता नक्षत्रांऐसे लखलखती, सीमंतिनीच्या सख्या चतुर. राजपुत्रा सांगती समाचार, 3 वर्षे झाली हिचा भ्रतार. बुडाला येथे यमुना जळे, हिची सासू श्वशुर दोन्ही, शत्रूंनी घातली बंदीखानी. हे शुभांगी लावण्यखानी, ऐसी गती इयेची. कंठ दाटला सद्गदित, चित्रांगद खाली पाहात. आरक्त रेखांकित नेत्र, वस्त्रे पुसित वेळोवेळा. सीमंतिनी सख्यास सांगे खुन, कोण कोठील पुसा वर्तमान. सख्या पुसती येणे कोठून, झाले खुन नाम सांगा. तो म्हणे आम्ही सिद्ध पुरुष, जातो चिंतिलिया ठायास. क्षणे स्वर्ग क्षणे पाताळास, गमनामुचे त्रिलोकी. कळते भूत भविष्य वर्तमान, मग सीमंतिनी हाती धरून. कानी सांगे अमृत वचन, भ्रतार तुझा जिवंत असे. आजी 3 दिवसा भेटविन, लटिके नव्हे कदापि जाण. श्री सदाशिवाची आण, असत्य नव्हे कल्पांती. सौभाग्य गंगे चातुर्य विलासिनी, तुझे ऐश्वर्य चढेल येथुनी. परी ही गोष्टी कोणा लागुनी, दिवसत्रय प्रकटवू नको. ऐसे सांगोनी परमस्नेहे, हेरी चोर दृष्टी मुख पाहे. म्हणे वाटते चित्रांगद होय, ऐसे काय घडू शके. मृत्यू पावला तो येईल कैसा, मग आठवी भवानी महेशा. करुणा करा पुराण पुरुषा, नकळे लीला अगम्य तुझी. हा परपुरुष जरी असता, तरी मज का हाती धरिता. स्नेह उपजला माझ्या चित्ता, परमाप्त वाटत असे. काय प्राशुनी आला अमृत, की काळे गिळुनी उगळिला सत्य. हे मदनांतक षडास्य तात, तुझे कर्तृत्व न कळे मज. जगन्निवास आहे करशील सत्य, तरी करा लक्ष पूजिन दंपत्य. ती तुग्याच वाती यथार्थ, बिल्वदळे अर्पिन. यावरी बोले राजपुत्र, सुकुमारे सदनासी जाई सत्वर. तुझी सासू आणि श्वशुर, त्यासी सांगू जातो आता. तुमचा पुत्र येतो म्हणून, शुभ समाचार त्यास सांगून. एरी करून हास्यवदन, निज सदनाप्रती गेली. सख्या बोलती आन वाहून, तुझा भ्रतार होय पूर्ण. ऐसा पुरुष आहे कोण, जो तुझा हात धरू शके. तुझी वचने ऐकून, त्याच्या नेत्री आले जीवन. सीमंतिनी म्हणे वर्तमान, फोडू नका गे उग्या रहा. सीमंतिनीच्या मुखकमळी, सौभाग्य कळा दिसू लागली. सुखासनारूढ सदना गेली, कोठे काही न बोले. मनोवेगाच्या वारूवरी त्वरित, आरूढला सीमंतिनी कांत.
निजनगरा बाहेर उपवनात जाऊन या उतरला. नाग मनुष्य वेश धरून शत्रूस सांगे वर्तमान. 12,000 नागांचे बळ घेऊन चित्रांगद आला असे. तुम्ही कैसे वाचाल सत्य, तव ते समस्त झाले भयभीत. एरू म्हणे इंद्रसेन लावण्यवती यथार्थ, सिंहासनी स्थापावेगी. मग नाग जाऊन माता पितयासी सांगे वर्तमान, त्यासी आनंद झाला पूर्ण. त्रिभुवनात न समाये तो शत्रू होऊनी शरणागत. उभयतांची सिंहासने स्थापित, दायाद कर जोडोनी समस्त. म्हणती आम्हा रक्षा सर्वस्वे, मग सर्व दळभार सिद्ध करून. भेटीस निघाला इंद्रसेन, वाद्यनादे संपूर्ण. भूमंडळ डळमळे, माता पिता देखोन, सप्रेम धावे चित्रांगद सुजान. धरुणी पितयाचे चरण, क्षेमालिंगनी मिसळला. मग लावण्यवती धावत, चित्रांगदाच्या गळा मिठी घालीत. जैसा कौसल्यसी रघुनाथ, 14 वर्षानंतरे. हरपले रत्न सापडले, की जन्मांधासी नेत्र आले. की प्राण जाता पडले, मुखा माझी अमृत. कारभार घेऊन अमुप, धावती देश देशीचे भूप. पौरजनांचे भार समीप, येऊन या भेटती. हनुमंते आणिला गिरिद्रोण, झेवी उठविला उर्मिला रमण. आनंदमय झाले त्रिभुवन, तैसेच पूर्ण पै झाले. माता पितयांसमवेत, चित्रांगद चालिला मिरवत. नैषद पूर समस्त, शृंगारिले ते धवा. चित्रवर्म्याची सांगावया साचार, धावताती सेवक भार. महाद्वारी येता समाचार, मात फुटलीच होकडे. 4 जाऊन रायास वंदित, उठाजी तुमचे आले जामात. राव गजबजिला धावत, नयनी लोटत आनंदाश्रू. कंठ झाला सद्गदित, रोमांच अंगी उभे ठाकत. समाचार आणिला त्यासी अलिंगित, धनवस्त्र देत सीमेहुनी. अपार भरुणी रथ, शर्करा नगरात वाटित. मंगळतुरे अद्भुत, वाजो लागली एकसरे. धावले अपार भुसुर, राये कोश दाविले समग्र. आवडे तितुके धन न्यावे सत्वर, सुखासी पार नाही माझ्या. जय जय शिव उमानाथ, मनोनी राव उडत नाचत. उपायने घेऊन धावत, प्रजानन नगरीचे. सीमंतिनीसी बोलावून, दिव्यालंकार लेवून. जय जयकार करून, मंगळसूत्र बांधिले. दिव्य कुंकुम नेत्री अंजन, हरिद्रा सुमन हार चंदन. सौभाग्य लेवविती जान, त्रयोदशगुणी विडे देती. एक शृंगार सावरिती, एक पीक पात्र पुढे करीती. नगरीच्या नारी धावती, सीमंतिनीसी पहावया. माता धावली सद्गदित, सीमंतिनीसी हृदयी धरित. माये तुझा सौभाग्य पर्वत, असंभाव्य उचंबळला. ऐश्वर्य द्रुम गेला तुटून, उडती विरुडला भेदीत गगन. तुझी सौभाग्य गंगा भरून, अक्षय चालिली उतरेना. धन्य धन्य सोमवार व्रत, 11 लक्ष पूजिली दाम्पत्य. जितवन करावयास जामात, बोलावू धाडिले त्वरेने. माता पितयांसमवेत, चित्रांगद नगरा येत. चित्रवर्मा नृपती त्वरित, सामोरा येत तयासी. जामाताच्या कंठी, धावून श्वशुरे घातली मिठी. ब्रह्मानंदे भरली सृष्टी, पुष्पवृष्टी करीती देव. नगरा माझी आणिली मिरवत, पुनर्विवाह केला अद्भुत. मग एकांती चित्रांगद नृपनाथ, बोलावित सीमंतिनीसी. पाताळीचे अलंकार अद्भुत, सीमंतिनी लागी लेववित. नवरत्न प्रभा फाकली अमित, पाहता तटस्थ नारी नर. पाताळीचा सुगंध राजनिगुती, आत्महस्ते लेववी सीमंतिनी प्रती. नाना वस्तू अपूर्व क्षिती, श्वशुरा लागी दिधल्या. सासू श्वशुरांच्या चरणी, मस्तक ठेवी सीमंतिनी. माये तुझा सौभाग्य उदधी उचंबळोनी, भरला असो बाहुकाळ. पुत्र सीमंतिनी सहित, इंद्रसेन नैषदपुरा जात. अवनीचे राजे मिळोनी समस्त, छत्र देत चित्रांगदा. समस्त राज्यभार समर्पून, तपासी गेला इंद्रसेन. तेथे करुणिया शिवार्चन, शिवपदासी पावला. 8 पुत्र पितया समान, सीमंतिनीसी झाले जाण. 10 सहस्र वर्षे निर्विघ्न, राज्य केले नैषदपुरी. जैसा पितामह नळराज,
परमपुण्यश्लोक तेजपुंज तैसाच चित्रांगद भुज ध्यायनिती वर्ततसे. शिवरात्री सोमवार प्रदोष सीमंतिनी चढते करीत. तिची ख्याती अद्भुत सूत सांगे शौनकाधिका. हे सीमंतिनी आख्यान सुरस ऐकता सौभाग्यवर्धन स्त्रियांस. अंतरला भ्रतार बहुत दिवस तो भेटेल परतोनी. विगत धवा ऐकती त्या जन्मांतरी दिव्य भ्रतार पावती. शिवचरणी धरावी प्रीती सोमवार व्रत न सोडावे. ऐसे ऐकता आख्यान अंतरला पुत्र भेटेल मागुतेन. आयुरारोग्य ऐश्वर्य पूर्ण होय ज्ञान विद्या बहु. गंडांतरे मृत्यू निरसोनी जाय. गतधन प्राप्त शत्रू पराजय. श्रवणे पठणे सर्व कार्य पावे सिद्धी येण्याची. सीमंतिनी आख्यान प्रयाग पूर्ण भक्ती माघमासी करिता स्नान. त्रिविध दोष जाती जळोन शिवपद प्राप्त शेवटी. सीमंतिनी आख्यान सुधारस प्राशन करीती सज्जन त्रिदश. निंदक असुर तामस अहंकार मध्य सेविती. अपर्णा हृदया अरविंद मिलिंद श्रीधर स्वामी पूर्ण ब्रह्मानंद. अभंग अक्षय अभेद न चळे न ढळे कदाही. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड षष्ठाध्याय गौड हा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु.